महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुन्यांना प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांना ओळखले तर दाभोलकरांच्या खुनाचा आरोप असलेल्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांना ओळखले। अंदुरे आणि कळसकर या दोघांनी डॉक्टर दाभोलकर यांच्यावर गोळीबार केला आणि त्यानंतर ते दोघही तिथून फरार झाले अशी साक्ष या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांना दिली आहे। विशेष न्यायाधीश एस आर नावंदर यांच्या न्यायालयामध्ये या खटल्याची सुनावणी सुरू आहे आणि या प्रकरणात सनातन संस्थेशी संबंधित डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या पाचही आरोपींवर आरोप निश्चिती करण्यात आली आहे। तर या गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या साफसफाई विभागातील कर्मचाऱ्याची शनिवारी साक्ष झाली आणि याच वेळी त्यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुन्यांना ओळखले। आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतो, या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्राची कुलकर्णी यांच्याकडून। प्राची, काय सांगाल, अनेक दिवसांपासून हा मुद्दा खरं तर गाजत होता, अनेकांकडून प्रश्न विचारले जात होते आणि आज अखेर प्रत्यक्षदर्शी साक्षीदारानं दाभोलकरांच्या खुन्यांची ओळख पटवली आहे। महत्त्वाचा अपडेट या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणावा लागेल, कारण अनेक दिवसांनंतर गेली अनेक वर्ष हा खटला चालू आहे आणि कोणी कोण हा सवाल विचारला जात होता। आज या प्रकरणाची सुनावणी पुण्याच्या नवंदर कोर्टामध्ये चालू आहे, ही सुनावणी झाली। त्यावेळेला जो साक्षीदार आला होता त्यांनी या दोनही आरोपीचे अटक आहेत आता त्या दोघांनाही ओळखलेलं आहे आणि या दोघांनी गोळ्या झाडलेल्या आहेत हे स्पष्ट केलेलं आहे। हा जो साक्षीदार होता तो सकाळी फिरण्यासाठी या परिसरामध्ये गेला होता, आवाज कसला झाला या गोंधळामधून त्यांनी जेव्हा पाहिलं त्यावेळेला ही दोन्ही माणसं त्याच्या नजरेत पडलेली होती आणि साक्षीदारांनी या दोन्ही आरोपींना ओळखलेलं आहे। यातून हे स्पष्ट झालेलं आहे की या दोघांनी गोळ्या झाडलेल्या होत्या दाभोलकरांवरती आणि आतापर्यंत जो तपास झालेला होता, ज्या दिशेने या सगळ्या लीक केलेल्या होत्या त्या कुठेतरी स्पष्ट होताना एसआरपी सुद्धा दिसत आहेत। खूप दिवसांनंतर, खूप वर्षांनंतर एक महत्वाची घडामोड या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणावी लागेल की अखेर ब्रेक थ्रू मिळालेला आहे। दाभोलकरांचा खून कोणी केला, दाभोलकरांवरती गोळ्या कोणी झाडल्या, हा सवाल जो विचारला जात होता त्याचं उत्तर आता मिळालेलं आहे। हे दोन जे आरोपी आहेत जे गाडीवरनं दुचाकीवरनं आलेले होते, विठ्ठल रामजी शिंदे पुलावरती त्यांनी सकाळी दाभोलकर मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेले असताना त्यांच्यावरती गोळ्या झाडलेल्या होत्या। हे गोळे झाडणारी हीच दोन माणसं असल्याचं आता स्पष्ट झालं। नक्कीच, तर या आरोपींवर आता काय कारवाई होतं ते पाहणं महत्वाचं असेल। धन्यवाद प्राची दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी।